पूर्वी मुंबई के सांदपाड़ा में सामाजिक और जनसेवी उपक्रमों के बीच समाज सेविका शुभांगिताई मिलिंद सूर्यराव ने केक काटकर अपना जन्मदिन मनाया। इस अवसर पर शिवाय महिला मंडल द्वारा विशेष शिविर का आयोजन किया गया, जहां सैकड़ों नागरिकों ने श्रम कार्ड, हेल्थ कार्ड एवं वोटिंग कार्ड पंजीकरण का लाभ उठाया। सूर्यराव को सैकड़ों लोगों ने पुष्पगुच्छ देकर जन्मदिन की शुभकामनाएं प्रदान की। देखिए रिपोर्ट। सांदपाड़ा में आयोजित यह जनसेवी शिविर शिवाई महिला मंडल की अध्यक्षा शुभांगी ताई मिलिंद सूर्यराव के जन्मदिन पर आयोजित किया गया है। आज शिवसेना उपनेता विजय नाहटा और जिला प्रमुख विठल मोरे ने यहां कार्ड शिविर और सेक्टर 3 में स्थापित ओपन जिम का उद्घाटन किया। इस अवसर पर दिव्यांगों को विशेष मदद देकर उनका हौसला भी बढ़ाया गया। शिवसेना नेताओं और कार्यकर्ताओं की उपस्थिति में समाज सेविका शुभांगी ताई मिलिंद सूर्यराव ने यहाँ केक काटा, जहां उन्हें सैकड़ों समर्थकों ने शुभकामनाएं प्रदान की। इस अवसर पर शिवसेना उपनेता विजय नाहटा ने समाज सेविका शुभांगी मिलिंद सूर्यराव के जनसेवी कार्यों की सराहना करते हुए उन्हें जन्मदिन की बधाइयां दी। शुभांगीताई महिलांमध्ये मागचे अनेक वर्ष हजारों महिलांना त्यांनी काम दिलेलं आहे, बचत गट चालवलेले आहे, विविध प्रकारचं प्रशिक्षण दिलेलं आहे आणि आजही त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या सांदपाड्याच्या शाखेमध्ये हेल्थ कार्ड असेल, इलेक्शनचं कार्ड असेल, समिक कार्ड असेल, हे शेकडो लोकांना वाटप करण्याचा उपक्रम 2-4 दिवसासाठी ठेवलेला आहे। त्याच्याशिवाय या ठिकाणी जी दिवाबत्तीची योजना करण्यात आलेली आहे त्याचे आज लोकार्पण आहे आणि अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे या भागातल्या लोकांना जिम समजा आपल्याला प्रोफेशनली जाऊन परवडत नाही म्हणून ओपन जिम आदरणीय आमचे नेते आदित्यजी ठाकरे यांची जी संकल्पना आहे मुंबईमध्ये राबवली तशीच नव्या मुंबईमध्ये राबवण्यासाठी या ठिकाणी ओपन जिमचं भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि हे काम महापालिकेतर्फे करण्यात येत आहे। लवकरच हे काम पूर्ण होईल। 4-5 प्रकारची अत्याधुनिक आणि उपयोगी अशी व्यायामाची गॅजेट्स या ठिकाणी बसवण्यात येतील, साधनं बसवण्यात येतील आणि या भागातल्या लोकांना त्याचा प्रचंड उपयोगी होईल। थोडक्यात असं की शुभांगीताईंनी त्यांचा वाढदिवस हा हजारो लोकांना उपयोग होईल अशा उपक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी केला, त्याच्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून या भागातल्या सगळ्या लोकांची अशीच निरपेक्ष भावनेने सेवा घडावी अशी मा जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो। विद्युत दिवे इथे अंधार होता, त्या अंधाराच्या ठिकाणी लोक चुकीचेच कामं करायचे। नागरिक आपल्या घरातून ज्यावेळेला विरंगुळासाठी बाहेर येतात तेवढा मैदान असो उद्यान असो या ठिकाणी आपलं हिंडता फिरता यावं आणि या नवी मुंबईतले सर्व नागरिक अतिशय जाणकार आहेत, तब्येतीची काळजी घेणार आहेत, आरोग्याला जपणारी आहेत, अशा ठिकाणी ही मैदानं उद्यानं खूप उपयुक्त पडतात। परंतु त्या ठिकाणच्या जर सोयी नसतील तर आपल्याला त्याचा फायदा घेता येत नाही आणि म्हणून मिलिंद सूर्यराव यांच्या लक्षात आलं या ठिकाणी विद्युत दिवे नाहीत आणि त्यामुळं महिला असतील, पुरुष असतील किंवा मुलं असतील ही संध्याकाळच्या वेळेला संध्याकाळनंतर येऊ शकत नव्हते म्हणून ती गैरसोय लक्षात घेऊन यांनी पाठपुरावा करून, कारण हे काम कुठलंही महापालिकेच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून करून घेणं खूप कठीण आहे, त्याचा पाठपुरावा तितकाच करावा लागतो। तो माननीय मिलिंद सूर्यराव आमचे उपजिल्हा प्रमुख यांनी केलेला आहे आणि आज या ठिकाणी विद्युत दिव्यांचं लोकार्पण झालेलं आहे। गौरतलब है कि यहाँ विशेष शिविर में सैकड़ों नागरिकों ने श्रम कार्ड, हेल्थ कार्ड और वोटिंग कार्ड पंजीकरण का लाभ उठाया। इस उपक्रम के लिए उन्होंने वरिष्ठ समाज सेविका शुभांगी ताई मिलिंद सूर्यराव के प्रति आभार भी जताया। वहीं अपने जन्मदिन पर सैकड़ों समर्थकों और शिवसेना नेताओं से मिली शुभकामना पर समाज सेविका शुभांगी ताई सूर्यराव ने आभार जताया और प्रभाग के नागरिकों के लिए सदैव तत्पर रहने का भरोसा भी दिलाया। सांदपाड़ा शिवसेना शाखे मध्ये इथील रस्त्यावर जे कामगार काम करतात, भाजीवाले असतील, रिक्षावाले असतील, त्यांना श्रमिक कार्डचं मोफत वाटप राष्ट्रीय ठिकाणी आयोजित केलेलं आहे। शाखेमध्ये श्रमिक कार्ड नोंदणी त्यांची आपण करतो आहे। त्या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनाची हेल्थ कार्ड जी शिबिरं आहेत त्याचंही आज आयोजित केलेलं आहे आणि विशेषतः म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं निवडणूक आयोगाकडनं जे मतदान कार्ड दिले जातात, अनेक लोकांना 25-30 वर्षापूर्वी जे कार्ड मिळालं ते पाहिलं असेल, त्यांचं त्या कार्डमध्ये ब्लॅक अँड व्हाईट पद्धतीचे कार्ड होते
आणि नवीन आता डिजिटल कार्ड आलेले आहेत, ते कार्ड लोकांकडे उपलब्ध नाहीत. अनेक लोकांची मतदार यादीत नावं आहेत पण मतदान कार्ड नाहीत. ते मतदान कार्डचं नोंदणी त्या ठिकाणी झालेली असेल त्या सर्वांना आमच्या शाखेमधून आज उद्या आणि परवा 3 दिवस ते मतदान कार्ड वाटप त्या ठिकाणी होत आहे. मोठ्या संख्येने लोकांची गर्दी त्या ठिकाणी आहे आणि त्याचं वाटप शाखेमार्फत होत आहे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे या सानपाडा विभागामध्ये आमच्या या प्रभाग क्रमांक 76 विशेषतः एकही जिम नाही, त्यामुळे आम्ही आयुक्तांकडे महापालिकेकडे मागणी केली होती. त्या मागणीचा पाठपुराला आमचं यश येऊन आज सेक्टर 2 या ब्रिजखाली वासरे ट्रेसच्यासमोर एक ओपन जिमचा आजचा शुभारंभ झाला आहे. महिनाभरात त्या ठिकाणी ओपन जिम चालू होईल. आणि त्यानंतर दुसरं म्हणजे या मैदानामध्ये जी लाईट दिवाबत्तीची व्यवस्था नव्हती ती दिवाबत्तीची व्यवस्था आम्ही पाठपुरावा करून केलेली आहे. आज त्याचं लोकार्पण झालेलं आहे. आज इथे सेक्टर 3 मैदानात इथे लाईट्स नव्हत्या, परत इकडे जाळी नव्हती, मुलं खेळायची, बॉल्स गाड्यांवर वगैरे जायचे, गाड्यांच्या काचा फुटायच्या. तर इथल्या रहिवाशांनी मागणी केली होती की इथे अंधार असतो आणि रात्रीचं म्हणजे मुलं बसतात आणि कोपऱ्याकोपऱ्यामध्ये असं गोंधळ करतात काही रात्रीचा, तर इथं लाईट असली तर त्याला निर्बंध लागेल म्हणून मग इथे मागच्या महिन्यामध्ये उद्घाटन केलं होतं लाईट्सचं. ते आता पूर्ण झालेलं आहे आणि इकडे लाईट्स आता चालू झालेल्या आहेत आणि जे संरक्षक जाळी होती ती पण लागलेली आहे. आज त्याचं लोकार्पण झालं. ब्युरो रिपोर्ट, TV1 इंडिया. लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए.